फायदा घेताना हे 2 मेन्स. तिने शब्द देऊन चुकला म्हणजे काय खायचं ना. माझी इच्छा आहे की 2 तोळ्याचं लॉकेट करावे ना. हल्ले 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 इंडिकेटर हल्ले. चला चला घेऊ. थँक्यू. आता बायकोचं बरंच काम होणार आहे. आज कोल्हापूरच्या खाऊ गल्लीमध्ये काहीच सोडणार नाही. उद्याचा पोटाचा विचार करा. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा कृष्णा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर बघा काल होता इंटरनॅशनल मेन्स डे आणि खरं सांगायचं म्हणजे काल विश केलं मी यांना, पण अख्ख्या दिवसभरात एकदाही बाहेर येण्यासाठी किंवा काही घेण्यासाठी असा वेळ मिळाला नाही. मला वेळ होता पण श्रीमंत सरकारांकडे अजिबातच वेळ नव्हता. त्याचं काय कारण होतं? ड्युटी असल्यामुळं नाही वेळ मिळाला आणि रात्री पण म्हणजे शिफ्ट वाईज होती ड्युटी, तर त्यांना थोडंसं म्हणजे बिझीच होतं पूर्ण स्केड्यूल त्यांचं. ते मला म्हटले की उद्या सेलिब्रेट करूया आपण. मग मी म्हटलं चला आलोय बाहेर तर तुमच्या आवडीचं काहीतरी शॉपिंग करूया, काहीतरी गिफ्ट घेऊया. काय शॉपिंग करतात काय ते काय घ्यायचं? शॉपिंग बिपिंग काय नाही. आता बायकोचं एवढं प्रेम आहे म्हणजे विषय आहे का. शॉपिंग बी करायची, जेवण बी करायचं, सगळं. असं का? काय आवडतं सगळ्यात? मला खायला सर्वात जास्त आवडते. बघूया आता काय खायला घालते तू. मंचुरियन खाऊ का जरा टाकी? एवढं थोडं असल्यास चला चला लगेच. आणि हो तुम्हा सर्वांना एक दिवस लेट का असेना पण जागतिक पुरुष दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांनाच, सगळ्याच पुरुष मंडळींना. तर काय म्हणतात? नाही कसं आहे, मेन्स डे असेल विमेन्स डे असेल याच्या पाठीमागे उद्देश एवढाच असेल असं मला वाटतं की बाबा आपण काहीतरी त्या व्यक्तीबद्दल स्पेशल अटेन्शन किंवा काहीतरी आवाज येत नाही पुढे आपण बोलूया. काय खातात मंचुरियन बघूया. चला आता खाऊ गल्ली जवळच्या खाऊ गल्लीला आलोय आम्ही. काय घ्यायचं मग? मंचुरियन ना? आधी पाणीपुरी आधी माझी खायची इच्छा आहे. मन बदलले आता. आता बायकोचं बरंच काम होणार आहे. चला आता पाणीपुरी 15 प्लेट तर कमीत कमी खाणार आहेत का तेवढे परत मध्ये पैसे आहेत आहेत. चला आप भी क्या याद रखोगे? पहिलेच काढू नकोस हा. श्री तुझं पण आहे हा आज डे. मस्त आहे. अहो श्रीचा पण डे आहे. गॅस काय करताय? अगोदर झालाय की नाही किड्स डे झाला पण मेन्स डे. सांडेल किती द्यायला लागली तुला कितना हुआ? खाते जाओ. बेस्ट आहे की याच्याने पोट भरलं तर माझे पुढचे पैसे वाचणार आहेत. काय खायचंय तुला आणखी? मग आणखी काय? आता मला मूड झाला. आता चिकन 65 खायचं. चला कोल्हापूरचं फेमस चिकन 65. काय झालं आज? ते पाहिजे बायको पार्टी म्हणलं काय विषय आहे का? चला तुम्ही तर काय आठवण ठेवणार माझी. चलो दुसरी बोट फिरून बघा स्किन जाळली. स्किन जळाली. अरे बापरे एवढी गरम होती. मग आता काय मागवताय? काय नको रे बाबा आता. मला पाहिजे ना आपण काय? मंचुरियन स्पेशल. माझ्या आवडीचं मंचुरियन आहे. तुम्ही आता काय खायचंय? सोडून देणार. आणखी ठीक आहे बघूया तुम्ही हरताय की मी. ओके लेट्स वेट अँड वॉच. अकाउंट वरचे पैसे नाही, कॅश एवढा आहे तेवढी शरी. असं का? आहे कॅश माझ्याकडे. झाल्या बघा ती हो मंचुरिया
मेन्स डे पाहिजे. म्हणजे भांडण नाही म्हणून का? हो भांडण्यासाठी का खाण्यासाठी? कसं आहे? पोळ काय तिखट आहे मस्त. म्हणलास की मी खाणार नाही म्हणून. खाणार नाही म्हणलेला. हा? ठीक आहे मागवते. हा, हे फिनिश केल्यानंतर बर का. दोघाची बापलेकाची स्पर्धाच आहे आज माझ्या मागे. मला एक डिश मागवा, मला एक डिश मागवा, मला एक डिश मागवा. त्याचा पुरेपूर फायदा घेताना हे 2 मेन्स. तिने शब्द देऊन चुकला म्हणजे काय खायचं ते का बघूया आता किती कोण जमतंय बघूया. बघूया ना, बघूया चला बघूया. मला पण पाहिजेच आहे की किती तुमचं स्टॅमिना आहे खाण्याचं. बघूया किती पुढी आहात. कारण प्रचंड पुढे आहे. तेच की प्रचंड म्हणजे किती ते बघायचं मला पण. ॲट टाइम मी 2 किलो मासे खाऊ शकतो. आया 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 बनवू शकतात हे मला माहिती. चला आता खावा पटकन. मेन्स डे आहे ना तरी पण आहे ना बायकोसाठी. बापरे एवढं प्रेम. थँक्यू. आणखी आवडलं का? चॉईस चांगली का माझी? मस्त मस्त. पुढची लिस्ट. कोल्हापूर म्हणलं की विशेष ना. पुढची लिस्ट काय? भरलं ना? भरलं ना? नाही अजूनही बाकी आहे. बघू काय काय सगळं मागवलं. फूड ट्राय करणार. सगळं फूड ट्राय. व्हेज नॉन व्हेज रिमिक्स सगळं. हा म्हणला होता मी खाणार नाही म्हणून. व्हॉट हॅपन? चल चिकन 65 माझ्या आवडतं. कोल्हापूरमध्ये आलं ना आता चिकन 65 टेस्ट करून नक्की बघा. खूप मस्त मिळेल. आ गया चिकन 65. आज कोल्हापूरच्या खाऊ गल्लीमध्ये काहीच सोडणार नाही. उद्याच्या पोटाचा विचार करा. हा नाहीतर या सगळ्या कॉम्पिटिशन मध्ये ना पोट बिघडून घ्या. हो नाही बिघडणार. काय म्हणू इच्छिता मग सगळ्यांनाच तुम्ही आज? पहिलं तर जागतिक मेन्स दिनाच्या वर्ल्ड मेन्स डेच्या सर्वांना शुभेच्छा. आणि जर का तुम्हाला ऑफर मिळाली माझ्यासारखी घरून तर त्याचा पुरेपूर आनंद घ्या. आणि असं लाजू नका बिलकुल. लाजला की माणूस उपाशी राहतो. अवघड आहे. सगळ्या बायकांना टेन्शन आलं. हे काय झालं दादांना म्हणून? आता काय नाही खाण्याच्या बाबतीत आहे नाही. हम ऐसे ही है. मला थोडं वर्षाच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसलं नाही आता. होय होय कुठे दिसलाले काय काय म्हणतो सा टेन्शन कुठे दिसलाले? दिसलाले हो. नाही बघा की बघा कमेंट मध्ये सांगा हो तुम्ही माझ्या चेहऱ्यावर थोडं वरती बोलायला लागली पण आतून टेन्शन यायला लागले. कशाचं? लय बिल व्हायला लागले. चला आता मग बस ना गाडी काय येते. आता 2 प्लेट चिकन 65 झाले. बरं वाटायला लागले आता जरा. बस का आता आणि काय घ्यायचं? आणि ते गाल का आतमध्ये काहीच खात नाही त्यामुळे एक पीस थोडं. थँक्यू. हे कोणते मोमोज आहेत? मिक्स व्हेज. व्हेज मोमोज आणि स्वीटकॉर्नवाले जे मोमोज आहेत ते मस्तपैकी फ्राय होतात दिसत असतील तुम्हाला. मग काहे की चिंता कर रेले हो. चिंता मला नाही तुला वाटले. मला वाटायला लागले तू पैसे संपतील असं मला चिंता वाटायला लागली. होय का? देऊ कमी. वेटिंग फॉर मोमोज. हो वेटिंग फॉर मोमोज. अजून भरपूर पुढे आता जेवण करायचं. फ्राईड मोमोज परत जेवण करायचं आज आपल्याला. होय हॉटेलमध्ये जेवण आज विषय आज घरी नाही. होय खरं का? उग संधी मिळाली मित्रांनो. संधीचं सोनं करायचं. क्यों हस रहे हो? मला खूप हसू यायला लागले. का? कारण आता तुझे इंडिकेटर लागणार आहे. अरे असं का बरं? मी स्वतः ऑफरच केलं नसतं ना मग तुम्हाला. वुमेन्स डे ला आहे ना
आपण काय देतो? काय दिलं मला एकत्र विमेन्स डेला सांगा बरं तुम्ही. लग्न दिलं? झाल्यापासून एक पाडव्याचा प्रश्न तुम्ही यांना नक्की विचारा की मला पाडव्याला गिफ्ट देतो बोलले होते, हे यावेळी का होईल. देणार आहे. 2011 ते 2022 मला त्यांनी किती काय काय गिफ्ट दिलेत विचारावर. फक्त अरे आपल्याकडे मंगळसूत्र सोडलं ना ते मध्यंतरी. पण आपल्याकडे प्रथा नाही ना ती. मग मेन्सची आपल्याकडे प्रथा आहे का? नाही, तू स्वतःहून ऑफर केलं म्हणून मी एवढं सध्या सोनं करतोय मी. हा, आणि सांगतो कसं असतंय माहितीये का, डे हा एंड कुठं होईल माहितीये का. आता तू किती खाऊ घालशील मला माहितीये, पोत्यानं खाऊ घालशील, तुला काही फरक पडणार नाही. पण सांगू का, आता डिश आले, आधी डिश दाखवतो. हा कलरफुल डिश आहे. आता त्याचा आनंद घे तुम्ही. हा बर. आणि दुसरं गोष्ट सांगतो की इंडिकेटर कधी लागणार आहेत माहितीये का, कारण मेन्स डे ला ना माझी इच्छा आहे की 2 तोळ्याचं लॉकेट करावे ना. हल्ले इंडिकेटर हल्ले. चला घेऊ कडे चला. आता शॉप उघडे असतील का? जसं की आपल्या पाडव्याला नाही का तुम्ही मला बांगड्या घेणार होता सोन्याच्या, तर तसं मग घेते ना मी पण. मी काय बोलाचीच कडी आणि बोलाचीच भात. मी काय म्हणतो, नक्कीच घेणार मी तुम्हाला. चलाच तुम्ही आता दुकान उघडाय का बघा. आणि उद्या कधी जायचं माहिती का, 8च्या पुढून. मला काय म्हणतो, रात्री 8च्या पुढून एक ऑफर आहे आणखी. 2 तोळे सोनं जरी नसलं हो तर काय ते 10,000 रुपये ट्रान्सफर मारायचे. किती मोठी ऑफर आहे बघा. 2 तोळे सोन्याचा अमाऊंट किती होते, फक्त 10,000 रुपये मागायचं. चेहरा बघा, घाम फुटला घाम. कसं आहे टेस्ट करून सांगा. दिसायला तर लय सुंदर आहे. बघू आता काय आहे प्रत्यक्षात. मिशन मोमो एक नंबर. खाऊन तर बघा. तुला खायचे? पोळलं रे बाबा, नाही पोळलं मला सगळं. तर आता बऱ्यापैकी मला वाटतं पोट भरलेलं होतं, पण काय झालंय की आता भस्म्या झालाय. भस्म्या स्त्री हट्ट असतो का तुझा, पुरुषी हट्ट पण असतो. मी काय म्हणते, हा पुरुषी हट्ट नाही, मला असं वाटायला चिल्ड्रन्स डे म्हणजे नाही का, लहान मुलांचे हट्ट असतात तर तसं चाललंय आता हे. तर चला आता मग आलोय आम्ही हॉटेलवर. फायनली पोट दुखत, स्ट्रीट फूड खाऊन माझं काय पोट भरलेलं नाही. एक वेगळ्या हॉटेलला आलोय यावेळेस. चला बघू काय काय खातात आता ते. चला, कसं वेगळंच लुक वाटतंय. दिस इज मेनू कार्ड, सर प्लीज ऑर्डर. तर हे 2 आगाऊ आम्ही ऑर्डर देतो, आता काय टेन्शन घेऊन. आगाऊ पोरं जास्त त्रास देत असतं. मग दादा तुम्हीच द्या ऑर्डर. श्री, झालं तुमचं डिसाईड? हा. तर आलोय आम्ही इथं. थोडंसं वेगळं ॲटमॉस्फिअर आहे आणि बघूया आता कसं काय सर्व करतात ते आणि ह्यांची तृप्ती होते का नाही ते. रोटी सांगितली होती. कशी आहे रे? टप्पू टप्पू आणि करबल्या जायचं वाटायचं मला. होय, हॉटेलमध्ये असंच असते बाळा. तर बघूया काय काय मेनू आहे, श्रीमान सरकार सांगतील तुम्हाला. तर आज एकदम सिन्सिअर सारखं एकदम व्हेज थाळी घेतलेली आहे. आणि रोटी मिक्स व्हेज आहे बहुतेक. हा, हे 2-3 प्रकारच्या भाज्या आहेत. बघूया आता टेस्ट करून बघूया आहे ना कशा आहेत काय आहेत. जेवण चालू पण झालं. चला आता जेवण करतो मी. येस. माझं जेवण चालू कारण हॉटेलशिवाय माझं पोट भरणार नव्हतं. हो का? माझं तर पोट भरत पण आलं. आलं आता मला एवढीच अपेक्षा आहे की घरी गेल्यानंतर म्हणू नये की माझं पोट भरलं नाही, स्वयंपाक कर. आय होप की याच्यावरती होईल आहे ना. चला हो चला एन्जॉय. एन्जॉय लाईफ एन्जॉय. इथं तुम्हाला दिसत असेल मी पण सेम थाळी मागवली आहे, कारण श्रीचं माझ्या ताटातलं थोडं पापड बघा, हे श्रीचं. तर पापड विशेषतः तो ठेवतच ना, त्याला खूप आवडतो. तर चला आता आम्ही जेवतो आणि बघूया मग परत काय म्हणतात श्रीमान सरकार की बस का कसं काय ते. जेवण करून घेतो. दही पण आहे की हो. बरं आहे. ओके. तुम्हाला कसं वाटतं बघूया. हो. ठरलं की नाही पोट
जाम पोट भरले आता झोप येतात. आता बेड काही तर अरेंज करू शकत नाही त्यामुळे घरी यावं लागेल. फिनिश करा हे सगळं फिनिश करायचं. ओके चला आवरा पटकन. तेवढं 2 तोळ्याचं बघ तेवढं. 2 तोळ्याचं बघ तेवढं. पहिलं माझ्या 5 तोळ्याच्या बांगड्या मग 2 तोळ्याचं लॉकेट. ओके मग 3 वजा करून 2 दे. प्रचंड अशी थंडी वाजते. जेवण मस्तपैकी झालेलं आहे तर निघतो आम्ही आता है ना. हो चले क्या. चला. हो कुपोषण धुयले सांगू सांग की. गरम गरम लिंबूच्या पाण्यात. होय ओकेच. त्याच्यातलं सगळं लिंबूचं पाणी याच्यात वाटायचं आणि याच्यात टाकायचं बुडबुड यायचं. ओके चला. जरा आपण नॉनव्हेज नाही खाल्लंय पेलू. हा चला घ्या पटकन बडीसो. सगळ्यात जास्त ताक रावण. हे काय सांग बरं. रानगवा. रानगवा. हे कमेंट मध्ये सांगा म्हणून. घरमध्ये सांगायचं नाव काय. आणि बटरफ्लाय. ओके चलो. आगाव पण खूप आहे. नाव सांग नीट सांग. नीट व्यवस्थित. थँक्यू बोल काकांना. गुड नाईट. थँक्यू. चला मस्तपैकी जेवण झालंय आणि श्रीला कॉम्प्लिमेंट मिळालं. काय मिळालं. ते काका म्हणत होते ही इज अ व्हेरी स्मार्ट बॉय. स्मार्ट. मी म्हणलं कसं काय. मी खूप वेळ झाला ऑब्झर्व करतोय त्याच्याकडे बघतोय कसा काय बोलतो काय नाही. खूप आगाव आहे. तर म्हणे आगाव मुलंच हुशार असतात. छान आहे. हा आणि हुशार डोकं खातो नुसता. हुशार आहे सिरी तू. आता तृप्त आता लय तृप्त वाटतो. जायचं ना. भरलं ना पोट. डेली जर जावं असेल तर लय भारी. डेव्हिड. तर मग कसा होता आजचा इंटरनॅशनल मेन्स डे. डेलीच असावा. असा होता. हो नाही डेली असावा असा. काय आणखी इच्छा आहे खायची वगैरे काय बनवू. उद्या सांगतो. उद्या नसतं आता एकच दिवस असतो. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्स मध्ये. आय होप तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल आणि एक सांगतो की कुठले डेज वगैरे म्हणजे मेन्स कुठलेच नाही तर डे जे काय असतात मदर डे फादर डे की बाबा थोडस त्याबद्दल उजाळा मिळावा आणि आणखी प्रेम आपुलकी नात्यामध्ये वाढावी एवढाच उद्देश त्याच्या पाठीमागे असतो असं मला वाटतंय बरं का. तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये सांगा कारण आम्हाला नक्कीच आवडेल तुम्हाला काय वाटतं हे ऐकायला. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय.